हॅलो नमस्कार. सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. मी आज तुम्हाला हॉटेलसारखी भजी करून दाखवणार आहे. त्यासाठी घेतलेलं आहे बेसन. हा ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. तो थोडासा चोळून टाकायचा आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता हे मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं भज्याच्या पिठासारखं बॅटर तयार करायचं आहे. ज्यादा घट्ट नाही, ज्यादा पातळ नाही. यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे चमचावर. भजी अशी कुरकुरीत छान अशी होत्यात. चिमूटभर हळद टाकायची आहे. ज्यादा घट पण करायचं नाही, ज्यादा पातळ करायचं नाही. हे असंच करायचं आहे. बरोबर आहे. आता हा सोडा चिमूटभर घालायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता करायला घ्यायचे आहेत. गॅसवर कढई ठेवलेले, तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. झालेलं आहे. तेल तापलेलं आहे. त्यात आता घालून घ्यायचं आहे भजी काढून. सेम हॉटेलसारखी होतात अशी भजी ही. बाहेर पाऊस चालायचं म्हटलं आता भजी करावी. अशी घुमट होऊन झाल्यात बघा. असं तुम्ही पण करून बघा. जास्त मोठा गॅस करायचा नाही, मध्यम गॅसवर भाजून घ्यायची. मोठा केला तर करपून जाते आणि जास्त बारीक केला तर तेल पेल. थोडासा मध्यम गॅसवर करायची. छान झाली बघा हॉटेलसारखी. मस्त अशी कुरकुरी भजी गुंतवून झालेली आहे. खाण्यासाठी भजी तयार आहे बघा कशी छान. पाऊस लागला तर भज्याची आठवण येते. भज्यानी छान कशी छान झाली बघा हॉटेलसारखी. कशी छान अशी झालेली आहे बघा. सॉफ्टी शेम झालेली आहेत हॉटेलसारखी. तुम्हाला तोडून पण दाखवणार आहे. आज जाळी कशी छान पडली बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा,
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. मला वाटते बेसनाला चवण्याचं वाटते. रुची बघा. छान दिसायला कलर टाकले तरी.